आणि ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आणि एक मोठी बातमी येते ती आधी बघूयात. भाजपच्या जाहीरनाम्यातले मुद्दे समोर आलेले आहेत, त्यामध्ये वृद्ध पेन्शनधारकांना 2100 रुपये देण्याचं वचन दिलं जाण्याची शक्यता आहे, तर सरकार स्थापनेनंतर व्हिजन महाराष्ट्र ॲट 2029 हे 100 दिवसांच्या आत सादर करण्याचं वचन दिलं जाऊ शकतं. तर दुसरीकडे अंगणवाडी आणि आशा सेविकांना 15,000 रुपये वेतन आणि विमा संरक्षण, 25 लाख रुपये रोजगार निर्मिती करणार, 25 लाख रोजगार निर्मिती करणार, तर महिन्याला 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये विद्यावेतन देणार अशी घोषणा भाजपच्या जाहीरनाम्यातून केली जाण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी तुषार उपणवार आपल्यासोबत आहेत. तुषार, भाजपचा जाहीरनामा आज प्रसिद्ध होणार आहे, काही मुद्दे समोर आलेत त्याबद्दल? श्वेता, थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी भाजपाचा जाहीरनामा भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला प्रकाशित होताना पाहायला मिळणार आहेत. मात्र भाजपाचा जो प्रामुख्याने जाहीरनामा आहे, या जाहीरनाम्यामधले प्रमुख मुद्दे काय ते नेमकं जनतेसाठी करणार आहेत, ते न्यूज एटीन लोकमतच्या हाती यातले प्रमुख मुद्दे लागलेले आहेत. त्यापैकी आपण जर पाहिलं असेल तर विद्यार्थ्यांसाठी प्रमुख मुद्दा आहे की जवळपास राज्यातल्या 10 लाख विद्यार्थ्यांना महिन्याला या ठिकाणी 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये हे विद्यावेतन दिले जाणार आहे. त्याचप्रमाणे राज्यातला सर्वात मोठा जो मुद्दा होता तो म्हणजे बेरोजगारीचा मुद्दा होता, त्यामुळे जवळपास 25 लाख या ठिकाणी रोजगार निर्मिती करण्याचं विजन या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला समोर ठेवल्याचं पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे ज्या आशा सेविका आहेत त्या आशा सेविकांना आता आपल्याला दरमहा आपल्याला या ठिकाणी 15,000 आपल्याला या ठिकाणी वेतन मिळताना पाहायला मिळणार आहे. कारण की या आशा ज्या सेविका आहेत त्या गेल्या अनेक दिवसांपासून आपल्याला आझाद मैदानामध्ये दरवर्षी उपोषण करताना पाहायला मिळतात. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं की येणाऱ्या सरकारच्या काळामध्ये तुम्हाला नक्कीच वेतनवाढ दिली जाणार आहे. त्यामुळे भाजपाच्या जाहीरनाम्यातला सर्वात प्रमुख मुद्दा म्हणजे आशा सेविकांचा आहे, त्यांना आता जवळपास 15,000 रुपये आपल्याला वेतन मिळताना पाहायला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे जे वृद्ध नागरिक आहेत राज्यातले, ते वृद्ध नागरिकांची पेन्शन सध्या सुरू आहे, मात्र त्यांच्या पेन्शनमध्ये आपल्याला वाढ होताना पाहायला मिळणार आहे. आता त्यांची पेन्शन ही जवळपास 21. बिलकुल तुषार, आणि ज्या वेळेला हा जाहीरनामा प्रसिद्ध होईल आपल्याला त्यातले मुद्दे कळतीलच. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.